नमस्कार विद्यार्थी मित्रों, मी ज्ञानेश्वर खंडू चिखले, टूल अँड डायमेकर निदेशक श्री साईबाबा आयटे शिर्डी. आज आपण आजच्या ह्या लेक्चरच्या माध्यमातून सीएनसी मिलिंग विथ फानुक, सीएनसी कंट्रोल भाग 2 या अनुषंगाने माहिती पाहणार आहोत. तर अगोदरच्या पहिल्या भागामध्ये सीएनसी मिलिंग विथ फानुक, सीएनसी कंट्रोल, त्यामध्ये प्रोग्राम कॉन्फिगरेशन या मुद्द्याच्या अनुषंगाने आपण माहिती पाहिली की त्यामध्ये मॅन्युअल पार्ट प्रोग्राममध्ये प्रोग्रॅमरने स्वतः सीएनसी मशीनवर जॉब मशीनिंग करण्याकरता क्रमवार एनसी कोडच्या भाषेत तयार करण्याची कृती आपण पाहिली. ही कृती तयार करताना प्रथम मशीनचे भाग चालू करणे, ऑपरेशन करणे, मशीनचे भाग बंद करणे या क्रिया क्रमवार कराव्या लागतात. आणि ह्या प्रोग्रॅमचे 3 टप्पे आपण एका प्रोग्रॅमच्या उदाहरणाच्या अनुषंगाने अभ्यासले. तर आज आपण आजच्या या लेसनच्या दुसऱ्या भागामध्ये आपण फेस मिलिंग प्रोग्रॅम या मुद्द्याच्या अनुषंगाने माहिती पाहणार आहोत. तर उदाहरणार्थ 150 लांबी, 100 mm रुंदी व 11 mm जाडी असलेल्या जॉबवर फेस मिलिंग करून जॉबची जाडी 10 mm करण्यासाठी 50 mm डायमीटरचा फेस मिल कटर वापरायचा आहे. तर ते पुढील प्रोग्राम डाटा घेऊन फानुक कंट्रोल आणि सीमेन्स कंट्रोलसाठी प्रोग्राम कशा पद्धतीने तयार केला हे आपण एका उदाहरणाच्या अनुषंगाने पाहणार आहोत. त्यामध्ये प्रोग्राम डाटा, तर या ठिकाणी 150 mm लांबी दिलेली आहे, रुंदी दिलेली आहे 100 mm आणि जाडी आपल्याला 10 mm बनवायची, आणि या ठिकाणी 50 mm डायमीटरचं कटर असं एक चित्र या ठिकाणी डायमीटर 50 कटर दिसते आपल्याला. तर त्यामध्ये एक कॉर्डिनेट सिस्टीमचे चरण, पहिले चरण त्यामध्ये एक्स आणि वाय प्लस, 2 कॉर्डिनेट पद्धत ऍब्सोल्युट सिस्टीमसाठी G90 कोडचा वापर करतात. ऍब्सोल्युटसाठी G90 कोडचा वापर. त्यानंतर 3 ड्रॉइंगवरील मापे, ही सर्व मापे MM मध्ये दिलेली आहेत. हे दर्शवण्यासाठी फानुक कंट्रोल मध्ये G21 व सीमेन्स कंट्रोल मध्ये G71 या कोड कमांडचा वापर करतात. 4 फीड रेटचा प्रकार, मिलीमीटर प्रति मिनिट साठी G94 या कोडचा वापर केला जातो. प्रत्यक्ष मशीनिंग फीड रेट 30 mm प्रति मिनिट, तर याकरता F30 या कोडचा संकेत चिन्हांचा वापर करतात. त्यानंतर स्पिंडल स्पीड RPM मध्ये RPM 700 साठी S700 RPM चा वापर केलेला आहे. टूल मॅगजिम मधील 2 क्रमांकावरील टूल रिसेट करणे, टूल नंबर 2 T2 असा वापर त्यामध्ये या ठिकाणी प्रोग्राम मध्ये हा T2 केलेला दिसेल. कुलंटचा वापर, कुलंट चालू करण्याकरता M08, कुलंट बंद करण्याकरता M09, त्यानंतर वर 0 ऑफसेट किमती भरण्याकरता प्रोग्राम मध्ये G54 ते G59 पैकी G54 चा वापर केलेला आहे. प्रोग्राम एंड करण्याकरता प्रोग्राम एंड आणि रिवाइंडिंग रिसेट साठी M30 चा वापर प्रोग्राम मध्ये केलेला आहे. हे आपण ह्या जॉबवर 100 mm रुंदी, 150 mm लांबी आणि 10 mm जाडी बनवण्याकरता हा प्रोग्राम आहे. तर तो प्रोग्राम या ठिकाणी या चार्टमध्ये आपण पाहणार आहोत. या ठिकाणी सीमेन्स कंट्रोलसाठी येणारा प्रोग्राम आणि या ठिकाणी फानुक कंट्रोलसाठी येणारा डायव्हर्सचा प्रोग्राम, उजव्या बाजूला सीमेन्स कंट्रोलनुसार येणारा प्रोग्राम. त्याच्यामध्ये जे N1, N2, N3 हे सिक्वेन्स नंबर आहेत दोन्ही बाजूला ते दिलेले आहेत, त्याच्या पुढचा नंबर असतो, प्रोग्राम असतो. तर फानुकमध्ये
या ठिकाणी 044488 असा नंबर दिलेला आहे. सीमेंट मध्ये sachin.mpf.lf अशा पद्धतीने त्याला नाव दिलेलं आहे. पण या अगोदर पाहिलेलं आहे. त्यानंतर पहा या ठिकाणी प्रोग्रामला नंबर किंवा नाव देणे, या ठिकाणी म्हणजे नंबर सीमेंट मध्ये नाव दिलेले आहे. त्यानंतर ऍब्सोल्युट पद्धत मापे मिलीमीटर फीट रेट मिलीमीटर प्रति युनिट झिरो ऑफसेट त्याकरता फनकमध्ये जी 90 जी 21 जी 94 जी 54 वापरलेले आहे. सिमेंटमध्ये जी 90 जी 71 जी 94 54 वापरलेले आहे. त्यानंतर टूल बदलणे टूल नंबर 2 ची निवड करणे मशीनवर टूल मॅकिंग असेल तरच हा कोड वापरला जातो. त्या ठिकाणी M06 टूल बदलणं टूल नंबर दिलेले T2 या ठिकाणी देखील पहा M06 टूल नंबर आणि ऑफसेटसाठी D1. त्याच्यानंतर क्लॉकवाईज स्पिंडल चालू करण्याकरता M03 S600 दोन्ही बाजूला तो वापरलेला आहे. त्यानंतर टूल ऍक्सेस रॅपिड नेटवर्क 0 जवळ आणण्याकरता G00 म्हणजे रॅपिड 10 Y0 आणि Z5 MM वर त्याचप्रमाणे ह्या बाजूला देखील G00 10 Y0 Z50 Z50 MM वर ठेवणार आहे. बिलिंग करताना कटर रॅपिड करून टूल रॅपिडने ऑपरेशनच्या पहिल्या पॉइंटवर आणलं जातं. नेण्याकरता प्रोग्राम G00 X-25 Y-25 Z5 सिमेंटमध्ये G00 X-25 Y-25 Z5. त्यानंतर टूल ऍक्सेस झेड रॅपिडने जॉब जवळ 2 MM अंतरावर आणणे. अगोदर 5 MM होता या ठिकाणी 5 MM आहे तर तो G00 Z2 म्हणजे खाली आणलेले 5 वरून 3 MM साधारणपणे खाली आणले. किंमत 2 दिलेली आपण या ठिकाणी दोन्ही बाजूला दिलेली. त्यानंतर कूलन मोटर चालू करणे शक्यतो कूलन मोटरसाठी M08 वापरतात. या ठिकाणी 7 आहे तर कूलन ऑन साठी M08 कूलन ऑफ साठी M09. त्यानंतर डेप्थ ऑफ कट वेगवेगळ्या मशीनच्या कंट्रोलनुसार काही ठिकाणी 7 पण वापरतात काही ठिकाणी 8 वापरतात. प्रामुख्याने 8 वापरलं जातं. तर पुढचा मुद्दा आहे डेप्थ ऑफ कट लावण्याकरता झेड ऍक्सिस सरळ रेषेत 30 mm प्रति मिनिट फीड रेटने युआप मध्ये झेडच्या निगेटिव्ह दिशेकडे घेणे त्याकरता G01 Z-1 F30 फीड दिलेलं आहे. G01 Z-1 F30 हे 1 MM डेप दिलेली आहे. त्यानंतर टूल दुसऱ्या पॉइंट जवळ सरळ रेषेत मशीनिंग करीत नेणे म्हणजे या ठिकाणी हे मशीनिंग होणाऱ्या पृष्ठभागावर त्याकरताचा प्रोग्राम आहे हा. तर या ठिकाणी टूल दुसऱ्या पॉइंटवर या ठिकाणी P1 आहे P2 म्हणजे इथून कट सरफेसवर घेतलेले आहे. इथून इथपर्यंत आणलेलं आहे. परत इकडे जाणार आहे कटर आहे डायमीटर 50 परत इकडे येणार आहे हे याच्यामध्ये दाखवलेले. तर दुसऱ्या पॉइंटवर सरळ रेषेत मशीनिंग करणे. त्यानंतर पुढचा मुद्दा टूल तिसऱ्या पॉइंटवर सरळ रेषेत घेणे G01 X175 Y75 आणि दुसऱ्या बाजूला सिमेंटसाठी G01 X175 Y75 त्याच्यानंतर टूल चौथ्या पॉइंटला सरळ रेषेत आणणे. तिसऱ्या पॉइंटवरून इकडे आणायचे आपल्याला जॉबची लांबी 150 म्हणजे कटर हे सेंटर जाणार आहे म्हणजे 150 आणि कटर मीटर 25 म्हणजे 175 बाहेर येणार आहे चौथ्या पॉईंटसाठी. तर या ठिकाणी G01 X-25 आणि Y75 तर या ठिकाणी G01 X-25 Y75. त्यानंतर ऑपरेशन संपल्यावर टूल रॅपिडने जॉब मधून बाहेर काढणे म्हणजे वर घेणं. पहिल्यांदा झेड मधून वर घेतो तर त्या ठिकाणी G00 Z50 वर 50 MM घेतले जॉबच्या. त्या ठिकाणी G00 Z50 घेतलेले. त्यानंतर स्पिंडल बंद करण्याकरता M05 या कोडचा कमांडचा एम कोडचा वापर केलाय. मग सांगितल्याप्रमाणे कुलन बंद करण्याकरता M09 वापरलेले म्हणजे मशीनिंग झाल्यानंतरची ही क्रिया आहे. त्यानंतर फानुक कंट्रोलसाठी
या ठिकाणी फानो कंट्रोल डायवर झाला. या फानो कंट्रोल साठी इन्क्रिमेंटल मध्ये जी 91 दर्शवून रेफरन्स पॉइंटला परत नेणे, जी 91 दर्शवलेलं आहे, जी 28 रेफरन्स पॉइंटला नेण्याकरता या ठिकाणी वापरलेलं आहे. त्यानंतर जी 28 परत पाठविणे, जी 28 परत काढणे, झेडला 0, जी 28 10 वाय 0. शिमेन कंट्रोल साठी जी 74 वापर केलेला आहे, उजव्या बाजूला शिमेनचे झेड 0 जी 74 10 वाय 0. त्यानंतर शेवटी M30 वापरलेले, प्रोग्राम एन आणि रिसेट रिवाइंडिंग करण्याकरता M30 दोन्ही बाजूला वापरलेले. अशा प्रकारे या प्रोग्रामच्या म्हणजे जॉगवर मशीनिंग करण्याकरता सिम्पल असं एक प्रोग्राम या ठिकाणी आपण पाहिला. त्यानंतर ह्या पुढच्या मुद्द्याच्या अनुषंगाने आपण माहिती पाहणार आहोत VMC प्रोग्राम. त्यामध्ये एक्झाम्पल 2 स्क्वेअर ग्रुईंग. तर पुढील दिलेल्या ड्रॉइंगनुसार, आता या ठिकाणी या ड्रॉइंगनुसार हा जॉब आहे, त्या जॉबवर मध्ये डायमीटरचा एक ग्रू दाखवलेला आहे. तर या ठिकाणी ग्रू करून एक स्क्वेअर बनवलेला आहे, मध्ये कोलगट स्क्वेअर बनवलेला आहे. तर त्याकरताची माहिती आहे पुढील ड्रॉइंगनुसार मिलिंग मशीनवर ग्रू मशीनिंग करण्याकरता प्रोग्राम तयार करणे. ग्रूची रुंदी, जी रुंदी आहे ही 10 मिलीमीटर दिलेली आहे या ठिकाणी. म्हणून 10 मिलीमीटर व्यासाचा एंड मिल कटर वापरणे, हा जो एंड मिल आहे, टूल आहे, हा 10 मिलीमीटर व्यासाचा त्यासाठी वापरावा लागेल. ग्रूची सेंटर लाईन टूल पाथ म्हणून घेणे, ग्रूची सेंटर लाईन टूल पाथ ही जी काही ग्रू आहे 10 mm रुंदीचा, ती सेंटर लाईन घेणार आहे. म्हणजे सेंटर लाईन इकडे 5 mm, इकडे 5 mm रुंदी तयार होणार आहे सेंटर लाईनवर मशीनिंग झाल्यामुळे. प्रोग्राम तयार करणे म्हणजेच कटरचा सेंटर पॉइंटवर ड्रॉइंगवर चालवणे, म्हणजे ह्या सेंटर लाईनवर कटर चालवलं तर बरोबर दोन्ही बाजूला 5 5 mm मशीनिंग होणार आहे. फानुकसाठी फानुकचे कोड व शिमेनसाठी शिमेनचे कोड वापरणे. तर या ठिकाणी बघा, जॉबची टोटल लांबी 80 mm दिलेली आहे, रुंदी 80 mm दिलेली आहे, जाडी 40 दिसते या ठिकाणी, 2 mm डेपचा ग्रू दिसतोय. तर या ठिकाणी 20 वर एका बाजूची ग्रू आहे, नंतर तिथून 60 दुसऱ्या बाजूला आणि इथून परत 20 mm अंतर राहते. तशाच प्रकारे इकडे 20 ते 60 आणि 80 आणि या ठिकाणी 3D मध्ये ते ड्रॉइंग दाखवलेले. एक कॉर्नर हा जो डाव्या साईडचा कॉर्नर आहे, XYZ0 त्या ठिकाणी मांडलेली आहे, हे पण आपल्याला आकृती दिसते. आता आपण पार्ट ड्रॉइंग ऑपरेशन त्या जॉबसाठी लागणारा प्रोग्राम या ठिकाणी दिलेला आहे. पहा, या ठिकाणी फानुकसाठी नंबर दिला जातो. तर त्या ठिकाणी सिक्वेन्स नंबर आहे N1 N2 अशा पद्धतीने 16 पर्यंत, G90 G21 G94 G54 या ठिकाणी टूल चेंज M06 T1 नंबर टूल नंबर आहे. M3 तुमचं सेंडल क्लॉक आहे, J700 रॅपिड, F0 Y0 10 डायमंड वर जाणार आहे, J00 X20 Y20 या ठिकाणी हे X20 आणि हे वरच्या बाजूला ह्या पॉईंटला नेण्याकरता त्याच्यानंतर इकडे P3 ला P4 ला आणि परत P1 ला येऊन कटर वर जाणार आहे. त्यासाठी जा प्रोग्राम आहे P1. त्यानंतर P2 ला जाण्याकरताची आपण प्रोसिजर पाहतो. ह्या दुसऱ्या बिंदूला ह्या प्रीत कटर आलेले डेप्थ घेतलेली आहे, इथून वर गेलेले त्या ठिकाणी T00 X0 Y0 Z10 डायरेक्ट वर गेलेले आहे या ठिकाणी एक पॉईंटला. त्यानंतर G00 X20 Y20 त्यानंतर G00 2 mm वर घेतलेले आहे, Z2 M8 किंवा M7 कुलट ऑन. त्यानंतर G01 लिनियर मध्ये दिले, रॅपिड नंतर लिनियर मध्ये गेले आहे, Z-2 या ठिकाणी 2 mm खोल जाणार आहे आणि फिट दिलेले आहे 30. त्यानंतर G01 X20 Y60 हे एक अंतर आहे 20 आणि यू क्रॉस आहे वर जातो, 60 वर जाणार आहे, जे 20 आणि हे टोटल इथपर्यंत 40 म्हणजे टोटल 60 झालं. हे P2 ला 60 mm पर्यंत गेलेलं आहे, हे P2 पॉईंट दाखवलेलं आहे. त्यानंतर तिसरा पॉइंट आपण जाण्याकरता X60, आता हे अंतर आहे
lambi marlo buja ba za samje te x axis ha cross y axis x 60 म्हणजे या ठिकाणी 20 होता आणि या पॉइंटला जाणार आहे 3 ला म्हणजे इथे 60 एमएम येतो म्हणून x 60 दिलेले y 60 ऑलरेडी y 60 ला आपण गेलेलो आहे त्यामुळे ते तसंच दिलेले या ठिकाणी तो तिसरा पॉइंट झाला या ठिकाणी त्या डेप्थ मध्ये गेलेलो आहे आपण त्यानंतर पुढचा चौथा पॉइंटला येणार आहे आपण त्यावेळेस x 60 कारण x त्याच अंतरातून आपण इकडे येणार आहे परत पाठीमागे त्यामुळे हे अंतर आहे हे इथून दिलेलं वाय 20 दिलेले म्हणून 20 दिलेले या ठिकाणी 60 मधून हे 20 कमी झालेले म्हणजे 40 कमी झाले 20 आलेले अशा पद्धतीने जी 01 एक 60 वाय 20 चौथ्या पॉईंटला आलेलो आहे आता चौथ्या पॉईंटपासून पहिल्या पॉईंटला जायचंय त्याकरता जी 01 एक 20 वाय 20 पहिल्या पॉईंटला जाण्याकरता आपण दिलं होतं अगोदर एक 20 वाय 20 आता तिथं गेल्यानंतर जी 00 एक्स झेड 10 एक्स नव्हे तर झेड 10 म्हणजे 10 mm वर जाणारे मशीनिंग झालेले आपली त्यानंतर स्पिंडल ऑन केलेला तो बंद होणारे M05 कुलंट बंद होणारे M09 जी 91 आपण परत आपल्या इन्क्रिमेंटल मध्ये जी 91 ने परत आपण आपल्या मूळ स्थितीला जाणारे जी 28 झेड 0 जी 28 10 वाय 0 आणि या ठिकाणी स्पिंडल स्टॉप रिवाइंडिंग अशा प्रकारे एक स्क्वेअर ग्रुप बनवण्याकरता ही माहिती त्या संदर्भातली पॉईंट आणि त्याचा प्रोग्राम आपण अभ्यासला तो खानक कंट्रोलच्या अनुषंगाने होता त्यानंतर शेवटच्या मुद्द्याच्या अनुषंगाने मशीनिंग प्रोसेस संदर्भात माहिती पाहणार आहोत प्रोग्रॅम रन करण्याकरिता प्रोग्रॅम पुढील प्रमाणे त्यामध्ये प्रोसेस असतात वरील प्रमाणे प्रथम प्रोग्रॅम तयार केल्यानंतर प्रोग्रॅम कॉम्प्युटरमध्ये भरावा लागतो असा हा प्रोग्राम तयार केल्यानंतर कॉम्प्युटरमध्ये भरावा लागतो या क्रियेला प्रोग्राम एडिटिंग असं म्हटलं जातं दोन प्रोग्राम मशीनवर किंवा मशीन टेबलवर जॉबची सेटिंग करणे हा जो जॉब आहे संबंधित मशीनच्या वर असलेल्या व्हॉइसमध्ये सेटिंग करणे तसे टूल सेट करणे कटर टूल मशीनच्या स्पिंडलमध्ये सेट करणे तीन प्रोग्राम रन करण्यापूर्वी वर्क झिरो ऑफसेट प्रोसेसरने झिरो ऑफसेट करणे यास वर्क झिरो ऑफसेट असे म्हणतात चार आवश्यक असेल तर ग्राफ किंवा सिम्युलेशन पाहावा लागतो प्रत्येक मशीनमध्ये सोय असते आणि त्यानुसार टूल पाथ बरोबर आहे का कुठं धडकणार नाही ही खात्री सिम्युलेशनच्या माध्यमातून पाहिली जाते ग्राफ पाहिला जातो ती खात्री केली जाते त्यानंतर पाचवा मुद्दा सिम्युलेशन किंवा ग्राफ अचूक दर्शवल्यास प्रोग्राम रन करण्याच्या प्रोसेसने ऑपरेशन केले जाते अशा प्रकारे ही माहिती आपण मशीनिंग प्रोसेसच्या अनुषंगाने पाहिली तर विद्यार्थी मित्र आज आपण आजच्या या लेसनच्या माध्यमातून माहिती पाहत असताना सीएनसी मिलिंग विथ फानो सीएनसी कंट्रोल या भाग दोनच्या लेसनच्या अनुषंगाने पेज मिलिंग प्रोग्राम त्यामध्ये 50 diameter कटर आणि 50 diameter कप्टर आणि एका जॉबची झाडी 10 mm म्हणायची रुंदी त्याची 100 आहे लांबी 150 आहे आणि त्यावर P1, P2, P2, P3, P4 ला आणि परत झिरो स्थितीला कटर नेण्याकरताचा असा एक प्रोग्रॅम आपण फानुक आणि सीमेन्स कंट्रोलच्या अनुषंगाने फानुकमध्ये नंबर सीमेन्समध्ये नावाने तो प्रोग्राम शेव केला जातो वेगवेगळे कोड कसे वापरले जातात साध्या भाषेतील सूचनांचा वापर आणि प्रोग्राममध्ये कोडचा समावेश कशा पद्धतीने असायला हवा या अनुषंगाने ही माहिती आपण अभ्यासली त्यानंतर VMC प्रोग्राम दुसऱ्या या प्रोग्रॅमच्या अनुषंगाने स्क्वेअर ग्रुप जॉबवर मशीनिंग करताना 10 diameter त्या संदर्भातला एक प्रोग्राम फानो कंट्रोलच्या अनुषंगाने आपण अभ्यासला पुढच्या मध्येच्या अनुषंगाने मशीनिंग प्रोसेसच्या अनुषंगाने ही माहिती पाहिली तर आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद